गावात रस्त्याकडेला विकण्यात आलेले चिकन शॉर्मा खाऊन याच भागातील 5 कुटुंबियांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर शॉर्मा विक्रेता गायब असून शॉर्मा विक्रेत्याकडे FDA लायसन्स तसंच इतर कागदपत्र नसल्याचा दाट संशय इथल्या स्थानिकांनी व्यक्त केलाय. हा माझा नेबर लुईस फर्नांडिस माझ्याच वाड्यानं राहता आणि हा एकदम अपसेट झालो कित्याक त्याला हॉस्पिटलात ॲडमिट करचं पडलं इथले त्याला त्रास झाले ते फूड पॉयझनिंग जात. सो आम्ही एन्क्वायरी केली हिंचर खाल्ले हिंचर सगळं सांगल्याने. सो आम्ही इथलेच मागता हे खंय खंय आशिले हे सालिगाव सालिगाव चोगम रोडाचेर चोगम आम्ही स्पॉट विसरलो जाणू. सो आमकां सांगात स्पॉट खंय आसा. स्पॉट तो सम्राट हॉटेल ताचे आरोप आसा ते लास्ट कॉर्नराक आसता ते चोगम रोडाचेर ऑन द लेफ्ट हँड सायड आफ्टर यू क्रॉस दी राउंड अबाउट एट अबाउट 50 meters तर कॉर्नरात आसता तो. सो तांच्यांनी ते सुरमा खाली आणि त्यांना एकदमच सिव्हिअर सारखे प्रॉब्लेम झाले. वी हॅड टू ॲडमिट देम इन द हॉस्पिटल. त्यांकाच न्हय आणि एक फॅमिली त्यांना घरात ॲक्च्युली हिज वाईफ इज हँडिकॅप इज ऑन द बेड फॉर द लास्ट 7 years त्याला हो जाऊ म्हणले एकदम त्रास घरा लागी त्यांना हेल्प करप कोण ना त्या कामी आहात म्हणून तरी मातशे आम्ही हेल्प आता त्याची बायल बाबडी ह्या टीन ताणी धांवता. बट परिस्थिती अशी झाली की त्यांना निमाणे हॉस्पिटलात हाडचीच पडली आणि 3 दिवस झाले आता त्यांना ट्रिप्साचेच धरल्या. आता आजचो खर्च कोण फारीक करतलो. सो आय रिक्वेस्ट FDA अँड ऑफिशियल्स शूड कम अँड चेक ऑल दी आउटलेट्स विच आर देर बाबा वेदर दे हॅव फर्स्ट थिंग वेदर दे हॅव दिस परमिशन फ्रॉम दी FDA ते एकदम गरजेचे. पंचायत करता लायसन्सीस देतो जाय त्यांना पैशांक फक्त ते मेल्यात आमच्या सरपंचाने हाते. सो त्यांना विचारपास जाय बाबा त्यांना लायसन्स दिला पंचायतीन ते बरे हा पण FDA लायसन्स हा की ना ते व्हेरी इम्पॉर्टंट. बरं हे जे प्रकरण घडलं मागीर तो सर्वांवालो तो असा थंय तुम्ही त्याची सध्या आता 3 दिवस झाले खबरच ना. हा तिचं वचन हा येत हा आयज पर्यंत ना गायब. सो किती फिश हा म्हणून गमताचेर तुम्ही किती पुलीस कंप्लेन बी करपाची असा हाजेर. वेल आता सध्या ना यो नी मागीर इफ यू हॅव टू डू द फर्दर थिंग वील हॅव टू डू इट. या संपूर्ण प्रकारात साळगाव पंचायत मंडळही संशयाच्या घेऱ्यात असून संबंधित शॉर्मा विक्रेत्याला व्यवसाय करण्यासाठी परवानगी देताना अधिकृत कागदपत्रांची तपासणी तसंच नियम पाळले गेले होते की नाही याचं उत्तर स्थानिकांनी मागितलंय. माझं नाव लुईस फर्नांडिस रावता सालिगाव दोणवाड. हा या शॉपाचेर शेतात पण फास्ट फूड हा ते शुरमा विकता पण थंसर हा घेऊन थं वचन हाय 4 शुरमा घेतलेले प्लस आम्ही आणि फ्रेंड आसले त्या फ्रेंडांनी त्या फ्रेंडांक आम्ही आणि 4 घेतले आणि हा घरा येलो आणि माझ्या भुरग्यान 2.5 केले आणि धाकटे माझ्या चेडवान 1 केलो आणि हाय 1 केलो आणि बाय मॉर्निंग 3 o'clock म्हाका लूज मोशन सारखे नॉन स्टॉप कंटिन्युअसली सारखे आणि कंटिन्युअसली माझ्या भुरग्यांकूय एक सारखे चालूच सारखे आणि मागीर आम्ही हांगा डॉक्टराक मेळून येयले आणि आता बेडार हा हे ड्रिप्स घालून केली हे आता थर्सडेच्यान जाला मातशें कट करतले मागीर मागीर आता हा ड्रिप्सांचेर हा आता हांगासर हा थर्सडे ना थर्सडे घरा हा थर्सडे फ्रायडे सावन मागीर आम्ही हाचेर चोडणकरान हा हॉस्पिटलात आणि धाकटी तू भुरगी धाकटी भुरगीं आहात तांकां कितें तांकां तांकांय प्रॉब्लम आहा तांकांय कंटिन्युअसली लूज मोशन जाता आणि पेन जाता पोटान तोकली फोडटा जोर येता डॉक्टरान सांग डॉक्टर आता ड्रिप्सांचे ड्रिप्स दिता ड्रिप्स आणि अँटीबायोटिक्स घातले आणि आता ब्लड टेस्ट केला स्टूल टेस्ट हे केला टेस्टाक धाडला. हा लोकांक सांगू सोदता
हे रोड सायड पळय कितें फास्ट फूड आहा हो चायनीज फास्ट फूड हो हे शुरमांव दितात तांचेर एफ डी एन तांचे वयर कारवाय करचें आनी प्लस तांकां चिकन पळय कोण सप्लाय करता तीं चिकन आमच्या मार्केटान सालिगांव मार्केटान हे भायले लोक जायते येवन हांगा चिकनां मारतात आमी नको कसलीं चिकनां मारतात हांवें आयकलां मागीर की तांणी तांकां चिकन पिड्यारलीं सप्लाय केल्लीं म्हणून ताचेर इन्क्वायरी करची आनी कित्याक दुसरे लोकांक त्रास जावचे न्हू आमकां जाल्या पळय तशें हे म्हज्या आनी म्हज्या भुरग्यांचें हांव कामाक वयतलो तोय हांव घरा आसा म्हजी भुरगीं दोग जाणां इस्कॉलाक वयतलीं तींय घरा आसात मोठी वर्दळ असलेल्या पणजी साळगाव रस्त्याकडेला मागील काही दिवसांपासून फास्ट फूडच्या स्टॉल्सची झपाट्यानं वाढ झाली आहे. मात्र साळगाव पंचायत क्षेत्रात असलेले हे फूड स्टॉल सर्व नियम आणि अटींचे पालन करून सुरू करण्यात आले आहेत की नाही याचं उत्तर आणि पुरावा पंचायतीनं देणं अपेक्षित आहे. पंचायतीच्या भूमिकेबाबतही संशय व्यक्त करण्यात येतोय. याच भागातील 5 कुटुंबियांना शौर्मा खाऊन विषबाधा झाली. मात्र संबंधित शौर्मा विक्रेत्यावर कारवाई तर सोडाच मात्र साधी चौकशी करण्याची जबाबदारी पंचायतीनं घेतली नसल्यानं इथल्या स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली. Loose motion, headache, fever, and the motion was so frequent, every 10 minutes, every half an hour, it was so bad, just cannot get out of the bed only. Most important thing is, my wife is on the bed and cannot get out of the bed. I can at least move out of the bed, my daughter can go to the toilet, but for her, it's a big problem. I have to change her pamper almost every 10 minutes. I have to change pamper. Very difficult for me. To myself, I am become weak and would lift her and put her the new pamper again, from morning to evening, night time. Either I cannot get sleep and she cannot get sleep. Very difficult. The last 4 days now, this is 4th day today. We have met doctor. He gave some medicines and now it is subsided. But still the motions have not yet stopped. We are still recovering from it. That is very bad. Even these friends of mine we all met, those people also same thing. There is one family here also in the neighbor. 5 people. They also were admitted in Ramanso. They also just came home today, but everybody still not settled because they came to see us in the evening here. They said, stomach is upset, motions have not yet stopped, nothing is cleared. But a shawarma fellow, he is not in Saligaon, but we have heard that he has put up in Parra. He has put up the same shop in Parra, but he is not here because people are going and coming and asking, no, what is the thing? So nobody is there. I don't know now what the thing is to be done, but there are too many shops which are come up on the road and they are selling everything, but we don't know what is the quality. Normally we buy, but nobody is going to check it, and since nobody is checking it, nobody is doing anything about it, and we are suffering. Even not that family, I cannot take her to the hospital because she is on the bed, and I cannot take her because every time I have to change a pamper. If I go and sleep on the bed, they will put saline for me. Then saline for who will change a pamper? Every 10 minutes, every 15 minutes. Normally I am changing her pamper per day, 5 pamper. Now, for the last 4 days, almost 20 pampers I am changing per day. Every half an hour, 1 hour, it's become so irritating. I just don't know. Now, for today, we are little bit recovered from whatever last 2 days. That's little bit better because at least she can take some rest and I can take some rest, because night time
आय हॅव टू स्टे अवेक बिकॉज इफ समथिंग हॅपन आय हॅव टू चेंज अ पॅम्पर. माय डॉटर इज देअर ॲट होम फॉर द लास्ट 4 डेज, शी कॅन नॉट गो टू स्कूल. शी इज थिंकिंग ऑफ शी हॅज सम ॲन्युअल डे वॉट एवर, बट शी कॅनॉट गो बिकॉज आय कॅनॉट टेक द रिस्क ऑफ सेंडिंग हर, बिकॉज इन द स्कूल दे विल टेल कम अँड पिकर अप. आय कॅनॉट ड्राईव्ह अ बाईक, माय सिच्युएशन इज सो बॅड आय कॅनॉट इवन वॉक. So what you are demanding now? The administration to the food and drug people, they should come and check all these things which are happening on the roadside. Food is there, what the type of food they are sending, so they can come and check, because these are all open things. They are just coming, everybody just putting up rickshaws and trucks and whatever they are putting up, but nobody is coming and checking what they are selling and how they are making and whatever. And the result is coming on us. So we are suffering from there. And if we don't say anything about it, then it will just go on rampagely and people will suffer. Maybe, I don't know, now for the record, we hear 3 people, my neighbor is having 5 people, and there are 3 people there in the hospital which you don't see. How many people must have taken the shawarma that day? We don't know. People are just taking and going. Maybe they are not coming back to seeing, are what to go and tell that fellow. They will not go and come and check. How many people are suffering like us? Just because of that 50 rupees shawarma, now how much money we have to put in the hospitals and the doctors, and forget all that, the trouble is so much. The health, oh God, house, and it's very difficult to manage all these things. विषबाधेच्या या घटनेत शाळकरी तसंच अपंग व्यक्तींचा समावेश असल्यानं आणि त्यातच कुटुंबाचे सर्वच्या सर्व सदस्य आजारी असल्यानं उद्भवलेल्या या प्रसंगाचा सामना करणं कठीण बनत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करण्याची मागणी स्थानिकांनी केली. आमच्या हॉस्पिटलात 15 तारखे 3 पेशंट आले विथ हिस्ट्री ऑफ eating something outside, आणि त्याच्यानंतर त्यांना सिव्हिअर लूज मोशन जावपाक लागले आणि त्यांना टेम्परेचर आयलो आणि वॉमिटिंग जाऊ लागले. पहिले 2 बहिणी आल्यो, सिस्टर्स, एकाचे वय असलेले 6, 13 खाल्लेले त्यांच्यानी किती बाहेर हॉटेलात काय रेस्टॉरंटात काय ओपन रेस्टॉरंटात असे किती तरी खाल्ला म्हणून सांगा ती. आणि त्या खाल्ल्यानंतरच त्यांना असे प्रॉब्लेम झाले, दे वेर अ लिटल डिहायड्रेटेड. ट्रीटमेंट स्टार्ट केले आणि दे आर इम्प्रूव्हिंग. त्याच्यानंतर त्यांचा बापूय आयलो विथ द सेम हिस्ट्री, भुरग्यांक खाऊक दिले त्या त्यांनी खाल्लेले, त्याकाय डायरिया झालं, तो मातसो सिव्हिअर प्रॉब्लेम असलेलो, टेम्परेचर, वॉमिटिंग सगळे झाले त्याका, तोय डिहायड्रेटेड झालो. आणि तिघांकू आम्ही ॲडमिट करून वखदां सुरू केली. आज काल ॲडमिट केली त्यांना सांजचे, बापायक त्याच्या लिटल लेट रातचो ॲडमिट केलो, पण आज ते मच बेटर असा आणि इन्फेक्शन इज अंडर कंट्रोल. आणि आमच्या ह्याच्याप्रमाणे त्याचे डायग्नोसिस इज गॅस्ट्रोएन्टेराइटिस, इन्फेक्शन ऑफ द इंटेस्टाईन अँड द स्टमक. आणि इंटेस्टाईनात इन्फेक्शन झाल्या कारणान टेम्परेचर बीन खूप आयलो त्यांना, ते सगळं कंट्रोलात असा आता. And I think, I expect them with whatever medication we have given and whatever test we have done, suggest gastroenteritis only, and maybe palliative most probably discharge atle. Maka itke sangbaje asa ki re khalla bahar bin khata saglyani careful rahun jaye ani proper sanitation ani ate aspak jaye tya shivay bahar khavan barobar ugdyar khavpaje हे सगळं बंद जाऊक जाय. लोकांनी ह्याचे प्रिकॉशन घेऊक जाय. हे लोकांचे काम तितकेच जे बाहेर दिसले खाल्ले, इट इज अ रॉंग थिंग. सो ये बेस्ट इज टू अवॉइड ओपन एअर फूड अँड यू शूड ईट फूड विच इज प्रिपेअर्ड प्रॉपरली इन देअर प्रेझेन्स इन ओपन एअर. दॅट ऑल्सो कॅन बी टेकन एज इन टू कन्सिडरेशन दॅट मेनी टाइम्स दिस प्रॉब्लेम कम. सो एव्हरीबडी हॅज टू कंट्रोल देमसेल्फ अँड टेक अ प्रॉपर फूड. दॅट इज माय सिम्पल ॲडवाईस टू दॅम. Okay.